नमस्कार, केपी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। ह्या व्हिडिओमध्ये बघूया ग्रीन बीन्सची भाजी कशी बनवतात। तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य इथे मी ग्रीन बीन्स घेतलेत छोटे छोटे तुकडे करून, आणि मसाल्यासाठी लाल मिरची पावडर, मीठ, हळद, टोमॅटो, जिरा आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर। ग्रीन बीन्स भाजून घेऊया पहिल्यांदा। तर त्याच्यासाठी 1 चमचा तेल घालूया आणि त्यात हे ग्रीन बीन्स घालूया। डार्क होईपर्यंत भाजून घ्यायचं। मीडियम गॅसवरच भाजायचं, नाहीतर फुल ठेवलं तर जास्त करपते आणि नीट भाजत पण नाही। मध्ये मध्ये हलवून घ्यायचं, तसंच नाही एका बाजूनेच भाजते, सगळ्या बाजूने नीट हलवून भाजून घ्यायचं। हे बघा असं भाजून घ्यायचं। हे आता भाजले ते, आता फोडणी देऊया याला। आता फोडणी देण्यासाठी 2 चमचे तेल घालूया। लसूण आणि जिरं कुटून घेतलेलं बारीक, चांगलं ह्याला हलवून घ्यायचं। लसूण भाजलाय, आता टोमॅटो घालूया। टोमॅटो भी चांगलं भाजून घ्यायचं। मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं। टोमॅटो भाजले, आता यात मसाला घालून घेऊया। हळद, लाल मिरची पावडर, मीठ, घालून चांगलं हलवून घेऊया। आता यात शेंगा घालूया। शेंगा घालून हलवून घ्यायचं आणि यात थोडंसंच पाणी घालायचं। याला 5 मिनिट शिजत देऊया मीडियम गॅसवर। 5 मिनिटं झाकण देऊन मध्ये एकदा हलवून बघायचं। ते घातलेलं पाणी सगळं आटले। आता कोथिंबीर घालूया। कोथिंबीर घालून आणि 1 मिनिट झाकून देऊन ठेवूया। हे बघा आता ग्रीन बीन्सची भाजी तयार आहे। गॅस बंद करून घेऊया। ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा,
शेअर करा आणि के पी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.